हाय फ्रेंड्स, मी सुकांता. तथास्तू किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हेल्थ डाएटसाठी मोठ्या प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या खजुरामध्ये अँटीऑक्सिडंट व फायबर मोठ्या प्रमाणात असते. ब्लड प्रेशर नॉर्मल करण्यासाठी, हाडे मजबूतीसाठी तसेच कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खजुराचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. आज आपण याच खजूर व ड्रायफ्रूट्सची बर्फी बनवणार आहोत. खजूर बर्फीसाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे हे 200 ग्रॅम खजूर घेतलेले आहेत मी, पाव वाटी बदाम, पाव वाटी काजू, पाव वाटी बेदाणा, थोडेसे अक्रोड आणि हे सुकं अंजीर. गार्निशिंगसाठी मी हे थोडासा पिस्ता घेतलेला आहे आणि हे सुकं खोबरं. तुम्ही त्याच्याऐवजी खसखस पण वापरू शकता. आणि हे 3 ते 4 चमचे मी तूप वापरणार आहे आणि विलायची पावडर. सर्वात प्रथम आपण ह्या खजुराच्या बिया काढून घेणार आहोत आणि त्याच्या टोकाला असलेले हे काढून घेऊयात. हे सगळं मी आता बारीक करून याची पेस्ट बनवणार आहे आणि काजू, बदाम आणि या किशमिशचे छोटे छोटे काप करून ठेवणार आहे. हे पहा, हे सर्व ड्रायफ्रुट्स मी बारीक कापून घेतलेले आहेत सुरीने आणि हे स्लायसरनी कापून घेतलेले आहे आणि याची मी खजुराची पेस्ट तयार केलेली आहे. आता मी गॅस ऑन करते. गॅस पेटवून एका पॅन मध्ये 2 चमचे तूप घेणार आहे. आणि त्यामध्ये सर्व हे ड्रायफ्रुट्स टाकत आहे. काजू, हे बदामाचे काप, किशमिश, अंजीर आणि अक्रोडचे थोडेसे पीस. हे थोडेसे परतून घेणार आहोत आपण. त्याच्यामधला ओलसरपणा थोडासा कमी व्हावा म्हणून, म्हणजे हे टिकायलाही बरेच दिवस टिकू शकतात. आता याच्यामध्ये मी खजुराचं पेस्ट केलेली आहे ती टाकते. गॅस बंद करते पुन्हा. आता आपण गॅस बंद करत आहोत आणि हे आपण एक अर्धा तास थंड व्हायला ठेवणार आहोत. त्याच्यानंतरच आपण याचा रोल बनवणार आहोत. हे थंड झालेलं आहे. आता आपण हे एकजीव करूयात. थोडासा तुपाचा हात लावून याचा गोळा
लांबट असा रोल तयार करू आपण याचा. आणि याला आता गार्निशिंग करू. थोडा खोबऱ्याचा किस किंवा तुम्ही खसखस पण वापरू शकता त्याच्याऐवजी. आणि हे पिस्ता. आणि हा रोल आपण एका फॉईल पेपरमध्ये रॅप करून ठेवायचा आहे. गुंडाळून ठेवा चांगला. आणि हा रोल आपल्याला 1-2 तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे किंवा एक अर्धा तास फ्रीजरमध्ये ठेवला तरी चालेल. 2 तास झालेले आहेत आता फ्रीजमधून त्याला काढलेलं आहे मी. तर हे पेपर काढून याला आपण कापूया. थोडं सावकाशच कापायचं आहे याला. थोडासा खोबऱ्याचा किस आणि पिस्ता टाकूया थोडा. कशी वाटली तुम्हाला ही खजूर ड्रायफ्रुट्सची बर्फी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.